चला ना तुम्ही काय चिकन करायचं लक्ष्मण जान की जय बोलो हनुमान की। नमस्कार, मी मनोहर इनामे सर
माझ्या सर्व युट्यूब प्रेक्षक वर्गांना, सर्व हितचिंतकांना, सर्व हनुमंत भक्तांना आज हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। नक्कीच भगवान हनुमंतराया आपल्या सर्वांवरती एक चांगली दृष्टी ठेवेल आणि हनुमंतरायाच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील आणि आपल्या आयुष्यातील सर्व गोष्टी या व्यवस्थित चालतील, सुरळीत चालतील आणि सर्वांना आरोग्य लाभो आणि हनुमंतरायाचा आशीर्वाद सर्वांना मिळत राहो। सर्वांना पुन्हा एकदा हनुमान जन्मोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। धन्यवाद।